करते. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री गौरनिताई यांना साष्टांग दंडवत. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. आपण 16व्या अध्यायावरती आहोत. दैवासुर संपद विभाग योग, ज्याच्यामध्ये आपण 10 श्लोक आपले पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे या दैवासुर संपद विभाग युगामध्ये आपण काल जाणलेलं आहे की दैवी आणि आसुरी लोक. मग याच्याही आधी आपण त्रिगुणाचा म्हणजे सत्व, रज आणि तमो या 3 गुणांविषयी जाणले. गुणत्रय विभाग योग या 14व्या अध्यायामध्ये आपण जाणलं सात्विक लोक कसे आहेत, राजसिक कसे आहेत, तामसिक कसे आहेत, काय त्यांच्या सवयी आहेत, काय त्यांची दिनचर्या आहे, काय त्यांचं कशा प्रकारे ते वागतात, त्यांचं आचरण काय आहे, मृत्यूनंतर त्याची परिणिती काय होते या स्वभावांची, कशा प्रकारे एक रस्सीखेच चाललेली असते या स्वभावांमध्येही, सत्व, रज आणि तमो गुणांमध्ये, या गुणांमध्येही. आणि मग हा बद्ध आत्मा या गुणांच्या प्रभावाखाली या भौतिक दुनियेमध्ये आहे, भौतिक जगतामध्ये आहे. ह्या गोष्टीला जाणणं महत्वाचं आहे आणि म्हणूनच भगवंतांनी हे सुरेख ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलंय. कारण जर आपण काय चांगलं, काय वाईट या गोष्टींनाच पुरेपूर जाणलं नाही, तर त्या गुणांना कशा प्रकारे आपण आत्मसात करू शकू किंवा कशा प्रकारे ते आचरणात आणू शकू. म्हणून अत्यंत सुलभ पद्धतीने सत्व काय आहे, रज काय आहे, तमो काय आहे आणि मग त्याच्याच पैकी सात्विकता ही आपल्याला दैवी गुणांमध्ये आढळते. दैवी गुण हे सात्विकतेकडे झुकलेले असतात आणि राजसिक आणि तामसिक हे मात्र कुठेतरी आपल्याला त्या आसुरी गुणांमध्ये, मग तामसिकता ही सगळ्यात अंधकारामध्ये असते. रजोगुण हा कुठेतरी वासनेमध्ये ओढलेला आहे, अभिलाषेमध्ये ओढलेला आहे, सकाम कर्मामध्ये गुंतलेला आहे. आणि म्हणून भगवंतांनी अर्जुनाला मात्र खात्रीने सांगितलं की तू दैवी गुणांनी जन्मलेला आहेस, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आणि तुम्ही सर्व पांडव हे दैवी गुणांनी जन्मलेले आहात. आणि म्हणून तर इथे धर्माचा विजय होतो, हो, नीतीचाच विजय आहे. आणि म्हणून ज्या 9 कारणांना आपण पहिल्या अध्यायातच जाणलेलं आहे, तिथे प्रत्यक्ष अर्जुन हा नरनारायणापैकी आहे ज्याने पशुपशास्त्र जिंकलेलं आहे. आणि अशा प्रकारे इथे फक्त धर्माचाच विजय होणार आहे. आणि अशा दैवी आणि आसुरी गुणांना आपण जाणण्याचा प्रयत्न केला. तर ज्या दैवी गुणांना भगवंतांनी पहिल्या 3-4 श्लोकामध्येच आपल्याला त्याचं वर्णन सांगितलेलं आहे. काय आहेत दैवी गुण? कशाप्रकारे मग आपण हे सगळं ज्ञान, मग बऱ्याच वेळेला याचा उल्लेख येत जातो. जसं आपण दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलं, स्थिताधीर मुनी. त्याच्यानंतर मग गुणातीत, ज्या 14व्या अध्यायामध्ये गुणांच्या पलीकडे जाणं, हे या त्रिगुणांच्या पलीकडे जाणारे, गुणातीत व्हायचंय, अतीत व्हायचंय, गुणांच्या पलीकडे जायचंय. सत्वगुण बांधतोय, रजोगुण बांधतोय, तामसिक गुण तर बांधतोच आहे. मग या सगळ्या बद्ध आत्म्याला कुठेतरी गुणातीत झालं नाही, कारण त्या आत्मिक पातळीवरच विचार करायला मनुष्य विसरतोय. मनुष्य फक्त शरीराशी निगडित आहे. मग त्या आत्मसाक्षात्काराच्या भावनेला दृढ करण्यासाठी त्या गुणातीत जाणं गरजेचं आहे. मग ज्या नारद मुनींचं उदाहरण आपण दिलेलं आहे, त्याच्याही आधी 13व्या अध्यायामध्ये की काय ज्ञान आहे, की हे सगळं ज्ञान आहे भगवंत सांगतायत, की जे मग जे आपण बघितलं की क्षेत्र, क्षेत्रज्ञ यांच्याविषयी तर जाणलं, पण त्याच्याही पलीकडे मग ही व्यक्ती कशा प्रकारे पूर्ण बॅलन्स्ड असावी आणि त्या व्यक्तीने कशा प्रकारे असावं, हे सगळं ज्ञान आहे. याच्या व्यतिरिक्त सगळं अज्ञान आहे. हे सगळं भगवंतांनी प्रत्यक्ष आपल्याला अतिशय, अतिशय योग्य प्रकारे समजावलेलं आहे. ज्या अर्जुनाला भगवंतांनी समजावलेलं आहे, तेच ज्ञान आपल्यापर्यंत अर्जुनाच्या माध्यमातून पोहोचलेलं आहे. आणि म्हणून आपण मग ज्या आसुरी गुणांना दंभ, दर्प, भांडण आणि या सगळ्या या जगामध्ये कुठेतरी ही आसुरी वृत्ती इतकी बळावलेली आहे. कारण आपण बघतोय की कलियुग इतक्या, म्हणजे आता आपण कुठेतरी सुदैवी आहोत. म्हणून आपण चैतन्य महाप्रभूंच्या निकटच्या अशा या 10,000च्या काळात आहेत. चैतन्य महाप्रभूंनी 500 वर्षापूर्वी हा महामंत्र पृथ्वीवरती आणला. आणि मग त्याच निकटच्या काळामध्ये सुदैवाने आपण आहोत म्हणून आपण इतकं आत्ताशी बघतोय. पण याच्या पुढे आपल्याला भागवतामध्ये दिलंय, की किती परिस्थिती बदलत आणि परिस्थिती किती विकोपाला जाणार आहे सगळं, की काय असणार आहे आणि म्हणून मग त्या कल्कीचा जन्म आहे.
की कशा प्रकारे मग प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलंच आहे 4थ्या अध्यायात, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय. या धर्माचा ऱ्हास झाल्यानंतर त्या धर्माची पुनर्स्थापना करण्याची गरज भासल्यावर प्रत्यक्ष भगवंत येत आहेत. मी माझ्या मूळ रूपामध्ये प्रत्येक संभवामी युगे युगे. आणि मग भगवंत कोण आहेत हे आपण तर आधीच्या ज्ञानातून जाणलेलंच आहे. प्रत्यक्ष भगवंतांनी अहम सर्वस्य प्रभवो, भगवंत स्वतः सांगतायत की भगवंत स्वतः या सगळ्या मटेरियल आणि या स्पिरिच्युअल, ज्या आध्यात्मिक भौतिक या सगळ्या जगताचे स्वामी आहेत. या सगळ्याला आपल्याला, सगळ्या ज्ञानाला आपण जाणायचा प्रयत्न करायचा आहे आणि ते ज्ञान आत्मसात करून ते आचरणात कसं येईल याचा प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणून मग ही आसुरी प्रवृत्ती किती बळावलेली आहे हे आपण आज अजून जास्त सखोलपणे जाणणार आहोत. हरे कृष्ण. चिंताम परिमेयां च प्रलयान्तामुपाश्रिताः कामोपभोगपरमा एतावदिति निश्चिताः शतैर्बद्धः कामक्रोधपरायणः इहन्ते कामभोगार्थम् अन्यायेनार्थसञ्चयान्. हरे कृष्ण. रीना माताजी वाचणार. हरे कृष्ण माताजी. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेतोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो आशारूपी पाशांनी बद्ध झालेले आणि काम क्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्तीकरिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपण थोडस तात्पर्यातलं घेऊ. मग हा आसुरी मनुष्य ज्याचं आपण बघितलं की त्यांची इतक्या भ्रामक कल्पना असतात आणि त्यांच्या मते म्हणजे भगवंतांच्या अस्तित्वाला तर ते मानतच नाहीत, परंतु सगळं हे जग मैथुनातून निर्माण झालेलं आहे, कामवासनेतून निर्माण झालेलं आहे आणि असंच सगळं आलेलं आहे. म्हणजे कुठेही काही ज्ञानाचा मागमूसही दिसत नाही, कारण तिथे कुठेही शास्त्राचं आणि वेदांचा अभ्यासच नसतो. मग त्या भगवंताला जाणणं तर पुढचीच गोष्ट आहे हो. म्हणून हे विचारच इतक्या खालच्या पातळीचे आहेत की हे सगळे तमोगुणांमधले विचार आहेत. आसुरी मनुष्याला परमेश्वरावर किंवा अंतर्यामी परमात्म्यावर विश्वास नसतो आणि म्हणून केवळ इंद्रिय तृप्ती करता तो सर्व प्रकारचे पापकर्म करतो. कारण फक्त इंद्रिय तृप्ती करणं इतकीच इतकीच कुठेतरी आयुष्याची एक धारणा असते, ध्येय असतं. कारण फक्त स्वतःसाठी जगतोय, कुठेच काही कृतज्ञता नाहीये, कुठेच ती तो ग्रॅटिट्यूड नाहीये आणि ती सगळं स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी कसं आपण वापरतोय. त्याच्या हृदयात एक साक्षीही असतो हे त्याला माहिती नसते. परमात्मा हा जीवाच्या सर्व क्रियांचं निरीक्षण करत असतो. ज्या कठोपनिषदामध्ये ज्या 13व्या अध्यायात मग आत्मा आणि परमात्मा झाडरूपी अशा शरीरावरती ते दोन आत्मा जे दोन क्षेत्रज्ञ आत्मा आणि परमात्मा, मग तो आत्मा सगळ्या या शरीररूपी क्रियांमध्ये इतक्या या गुणैक कर्म आणि सर्वशः की इतकं सगळं त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली सगळे गुण इतके सगळ्या ऍक्टिव्हिटीज करण्यामध्ये तो दंग आहे की तो परमात्मा आपल्याकडे बघतोय याची त्याला काही कल्पना पण नसते हो. उपनिषदात या बाबतीत उदाहरण देण्यात आलेले आहे की एका झाडावर बघा, सेम दिलंय इथेच. मी वाचलं नव्हतं पुढचं. एका झाडावर 2 पक्षी बसलेले आहेत. त्यापैकी एक पक्षी शाखेवरील सुख-दुःख रूपी फळे भोगतो आणि दुसरा पक्षी केवळ साक्षी असतो. परंतु आसुरी मनुष्याला वेदांचं ज्ञानच नाही. वेदांचे ज्ञान नाही आणि वेदांवर श्रद्धाही नसते. म्हणून परिणामांची चिंता न करता इंद्रिय तृप्ती करता स्वेच्छाचार करण्यास आपण स्वतंत्र आहोत असे तो समजतो. आपण म्हणू ती पूर्व दिशा, मी म्हणेन ती पूर्व दिशा. मला ज्या दिशेने जायचंय तिथे मी जाऊन भरकटणार आणि तिथे मग खड्ड्यात पडणार. स्वतःच खणलेल्या खड्ड्यामध्ये आपण पडतो. कारण कुठेच तिथे कृतज्ञता नाही हो. परमात्म्याचा अस्तित्वाचीच जाणीव नाही, जिथे आत्मिक पातळीवरच विश्वास नाहीये. आत्मा आपल्या शरीरात आत्मा आहे आणि हा आत्माच चैतन्य रूपी सगळं आहे. कारण आपण फक्त शरीर आहोत एवढ्याच धारणेशी ते जगत असतात. म्हणून त्या शारीरिक सगळ्या काय म्हणतात ना, सगळ्या त्या एन्जॉयमेंट्स आणि सगळ्या त्या स्वतःच्या देहाला कशा प्रकारे आपण रिझवू अशा या या प्रयत्नांच्या पाठीमागे असतात. हरे कृष्ण. माधुरी माताजी वाचणार माताजी श्लोक आणि अर्थ. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. इदम इदम अद्य मया लब्धम इमं प्राप्से मनहरतम इदम प्राप्से मनोरथः इदम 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 अपि अपि मे इदमपि इदम मे इदम अपि मे भविष्यति पुनर्धनम असो मया हतः शत्रु. एकच मिनिट. शत्रुर्हर्निश्चेचापरानपि हा, शत्रुहनिश्चे अपरान अपरान अपि. दिसत ईश्वरो नाहीये. हा, भोगी ईश्वरो अहम भोगी सिद्धोहम बलवान सुखी आढ्योभिजनवानस्मि कोऽन्योऽस्ति सदृशो मया यक्षे दास्यामि मोदिष्यम् इत्यज्ञान विमोहितः मोहितः. हरे कृष्ण माताजी. हरे ते मी कृष्ण. काय करत होतो, खाली ते फोड दिलेले ते फोड हो बघून हो वाचण्याचा हो प्रयत्न हो करत हो होतो. ओके ओके बरं ते बरं बरं आता माझ्या लक्षात आलं म्हणजे. बरं बरं. अं, हं. हरे कृष्ण. असुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा पुढचा श्लोक. आसुरी मनुष्य नाही याचा अनुवादच आहे माताजी. हा हा. अनुवादातच सगळं आलेलं आहे या तिन्ही श्लोकांच्या. तर आपण या गोष्टीचा इथे अगदी नीटपणे जर विचार केला तर बघा आसुरी मनुष्य मी माझ्याकडे मी माझ्याकडे माझा मी माझे मीच मी माझ्या माझे मीच माझ्यासारखा मी आणि फक्त मी. कारण तिथे माहितीच नाहीये भोक्तारम यज्ञ सपत तपसा सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्व भूताना ज्ञान मानवान ज्ञानान शांती पृच्छती. इथे पत्ताच नाहीये हो कारण तो भोक्ता भगवंत आहे याचीच कल्पना नाहीये. मला सगळं भोगायचंय, मला सगळं हे करायचंय, मला सगळं उपभोगायचंय, मी सगळं घेणार आहे कारण मी मिळवलंय. अहो पण मूळ मूळ कुठून आलंय? तुमचीच उत्पत्ती कोणी केली आहे? या सगळ्याची मूळ उत्पत्ती कोणापासून झाली याची चाडच नसते, याचं ज्ञानच नसतं ना. कारण तिथे कुठेच वेदांचा अभ्यास नाही, शास्त्रांचा अभ्यास नाही. अनेक वर्षानुवर्ष आपल्या पुरातन असं आपलं ज्ञान आहे हो. खजिना आहे आपला हा ज्ञानाचा आणि हे तर ज्ञान आपल्याला प्रत्यक्ष भगवंतांच्या समुखातून आलेलं, मुखकमलातून आलेलं ज्ञान आहे. प्रत्यक्ष भगवंतांनी इतक्या इतक्या क्लिअरली स्पष्टपणे इतकं दैवी आणि आसुर काय आहेत, आसुरी भाव हा कुठे कुठे नेतोय म्हणून. आणि अशा प्रकारे हे सगळे अज्ञानाने मोहित झालेले असतात हो. कारण तिथे फक्त स्टेटस सिम्बल आणि मग माझ्यासाठी हे करायचंय, माझी संपत्ती आहे, मला हे करायचं आहे. सगळं मी तिथे सगळा अहंभावच आहे. तिथे ईश्वराचं अस्तित्वाला तिथे कुठेच जागा नाहीये. कारण कशाचीच पत्ता नाहीये ना, ज्ञानाचाच अभाव आहे. तिथे तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि म्हणून मग म्हटलंय ना भगवंतांनी 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण येऊच शकत नाही. जे राक्षसी आहेत. 1 सेकंद द्या मला. ओके. ठीक. चल मला दे थोडा वेळ. हरे कृष्ण. क्षमस्व. तर
अशा प्रकारे हे सगळे अज्ञान आणि मोहित झालेले लोक असतात. आणि इथे कुठेच ज्ञानाचा मग म्हणजे कुठेही काही पडताळून बघायची शक्यताच नसते. म्हणून 7व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलंय, की जे 4 प्रकारचे लोक जे जे राक्षस, आसुरी, नराधम, मूर्ख लोक, की जे भगवंतांना शरण जाऊच शकत नाही. कारण तिथे कुठेच ज्ञान नसतं ना. ज्ञानाचा अभाव असतो. त्यामुळे मग ती शरण जाणं भगवंतांच्या अस्तित्वालाच जिथे मानत नाहीत, तिथे भगवंताला शरण जाणं ही खूप दूरची गोष्ट. म्हणून भगवंतांनी प्रत्यक्ष या 4 लोकांचं वर्णन आपल्याला केलंय आणि त्याच्याच पैकी त्या आसुरांचं वर्णन आपण त्या आसुरी गुणांचं वर्णन इथे जाणून घेतो आहोत. अनेक चित्त विभ्रांता मोहजाल समावृताः प्रसक्तः काम भोगेषु पतंती नरकेषु च. हरे कृष्ण. वसुधा माताजी वाचा. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. तात्पर्य वाचू. वाचा माताजी. असुरी मनुष्याच्या धनसंचयाच्या हो इच्छेला माताजी. हा ठीक ठीक आहे, वाचा चालेल. आपल्याला कुठून त्याचं वर्णन करेल. बोला बोला वाचा. धनसंचयाच्या इच्छेला काही अंतच नसतो. धनार्जनाची त्यांची अभिलाषा अमर्याद असते. सध्या आपल्याजवळ किती धन साठलेले आहे आणि ते धन कोणत्या योजना केल्याने अधिक अधिक वाढत जाईल केवळ याचाच तो विचार करीत असतो. यास्तव तो कोणतेही पापकर्म करण्यास संकोच करीत नाही आणि अवैध तृप्तीकरिता तो काळाबाजारी करतो. आपल्याकडे असलेला जमीन जुमला, कुटुंब, घर आणि धनसाठा इत्यादी गोष्टींनी तो मोहित झालेला असतो आणि या गोष्टींमध्ये ते अधिक वृद्धी कशी होईल याचीच तो योजना आखीत असतो. त्याला आपल्या सामर्थ्यावर विश्वास असतो आणि जे काही त्याला प्राप्त होत असते ते त्याच्या पुण्यकर्माचे फळ आहे हे त्याला माहित नसते. त्याला अशा गोष्टींचा संचय करण्याची संधी दिली जाते, परंतु त्याला पूर्वकर्माची मुळीच जाणीव नसते. त्याला वाटते की केवळ स्वकष्टामुळेच आपल्याला धनप्राप्ती झाली. आसुरी मनुष्याच्या कर्माच्या नियमावर विश्वास नसून स्वकर्तृत्वावर विश्वास असतो. कर्माच्या नियमांप्रमाणे मनुष्याच्या पूर्वजन्मातील पुण्यकर्मामुळे तो उच्च कुळात जन्म घेतो, श्रीमंत होतो, सुशिक्षित होतो अथवा सौंदर्यवान होतो. आसुरी लोकांना वाटते की या सर्व गोष्टी योगायोगाने आणि स्वसामर्थ्यामुळे प्राप्त होतात. विविध प्रकारचे लोक सौंदर्य आणि शिक्षणाच्या विविधतेमागे काहीतरी व्यवस्था असते याची त्यांना जाणीवच होत नाही. जो मनुष्य अशा आसुरी लोकांशी स्पर्धा करतो तो त्यांचा शत्रू होतो. असे अनेक आसुरी लोक आहेत आणि ते सर्व एकमेकांचे शत्रू आहेत. हे शत्रुत्व व्यक्तींमध्ये, कुटुंबात, नंतर समाजात आणि शेवटी राष्ट्रात अधिक वाढत जाते. म्हणून जगभर सर्वत्र सतत कलह आणि युद्ध आणि शत्रुत्व असते. मग प्रत्येक आसुरी मनुष्याला वाटते की आपण इतरांच्या त्यागावर जगू शकतो. सामान्यतः आसुरी मनुष्याला आपण स्वतःच परमेश्वर असल्याचे वाटते आणि असा आसुरी प्रचारक आपल्या अनुयायांना सांगतो की तुम्ही परमेश्वराचा इतरत्र का शोध करीत आहात? तुम्ही स्वतःच परमेश्वर आहात आणि तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. परमेश्वरावर विश्वास ठेवू नका. परमेश्वराचा धिक्कार करा. परमेश्वर मृत झाला आहे. असुरांचा असा प्रचार असतो. आसुरी मनुष्य जरी पाहतो की इतर लोकही आपल्या इतके श्रीमंत आणि प्रभावी किंबहुना अधिक श्रीमंत आणि प्रभावी आहे, तरी त्याला वाटते की आपल्यापेक्षा श्रीमंत अथवा प्रभावी कोणीही असू शकत नाही. तर लोकांपर्यंत जाण्याबद्दल सांगायचं तर त्यांचा यज्ञ इत्यादी करण्यावर विश्वास नसतो. आसुरी लोक विचार करतात की आपण स्वतः रचलेल्या पद्धतीप्रमाणे यज्ञ करू आणि एखाद्या यंत्राच्या साहाय्याने उच्चतर लोकांची प्राप्ती करू. या संदर्भातील सर्वोत्तम उदाहरण म्हणजे रावण होय. त्याने लोकांना सांगितले की मी स्वर्गामध्ये जाण्यासाठी अशी एक शिडी तयार करेन जेणेकरून कोणीही वैदिक यज्ञ याग न करता स्वर्ग प्राप्ती करू शकेल. त्याचप्रमाणे आधुनिक काळामध्ये तसेच आसुरी लोक यांत्रिक व्यवस्थेद्वारे उच्चतर ग्रहावर जाण्यासाठी खडतर प्रयास करीत आहेत. ही सारी मोहाची उदाहरणे आहेत. परिणामतः त्यांच्या नकळतच ते नरकाच्या दिशेने धावत आहेत. या श्लोकातील मोहजाला हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. ज्याप्रमाणे जाळ्यात अडकलेला मासा बाहेर येऊ शकत नाही, त्याचप्रमाणे अशा आसुरी लोकांसाठी बाहेर पडण्याचा मार्गच नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंद. हा एक सेकंद.
क्षमस्व क्षमस्व क्षमस्व. असे हे आसुरी लोक आहेत ज्यांचं वर्णन म्हणून आपण हे तात्पर्य वाचलं. कारण कुठेतरी सामर्थ्य असतं स्वतःच्या सामर्थ्यावर. मग तुम्ही म्हणाल की जर स्वसामर्थ्यावर इतका विश्वास आहे तर त्याच्यात वाईट काय आहे? पण तिथे कुठेतरी कृतघ्नपणा आहे हो तो. म्हणून त्यांनी दिलंय की असा प्रचार केला जातो की परमेश्वरावर विश्वास ठेवू नका. हे सगळं किती चुकीचं आहे. कारण त्यांचं कुठेही पुण्यकर्मावरती माझ्या सामर्थ्याने मला सगळं मिळते. कारण तिथे फक्त मी आणि मीच आहे. तिथे कुठेच कृतज्ञतेची भावना नाहीये. म्हणून भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलंय हो. भगवंतांनी ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या तिन्ही स्तरांना स्वीकारलेलं आहे. कारण कुठेही जी शक्ती आहे, तुम्ही म्हणताय की ती शक्ती आहे, तरी पण ती शक्तीला स्वीकारणाऱ्यांनाही भगवंतांनी स्वीकारलेली आहे. पण तिथे कुठेतरी जी काही तुमची प्रवृत्ती आहे, ती प्रवृत्ती तुम्हाला योग्य प्रकारे मार्गस्थ करायची. कारण मग तिथे कुठेतरी तो अहंभाव इतक्या अशा थराला जातो, की तो फक्त आणि फक्त ती कृतज्ञता मनामध्ये आणि कुठेतरी फक्त तो अहंकार, खोटा अहंकार मनामध्ये असतो आणि त्याची द्वारे मग मोहजाळामध्येच जाणारी असतात. आणि म्हणून ज्या रावणाचं उदाहरण दिलेलं आहे, त्याप्रमाणे हल्ली ही लोकं करतात. पण तुम्ही बघाल, की इस्रोमध्ये आत्ताचं अगदी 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 ताजं उदाहरण आपल्या समोर आहे, की इस्रोमध्ये जे सोमेश्वर, की जे उच्च पदस्थ आहेत आणि ज्यांनी जे जे ओनर म्हणजे ज्यांचं इस्रोचे जे मूळ आय मीन इस्रोला जे उच्च पदस्थ आहेत, तर जेव्हा आपण आत्ताचं जे प्रोजेक्ट केलं आपण, त्याचं जे काही यश आहे, मग त्याच्या आधी त्यांनी भगवंतांची प्रार्थना केलेली आहे आणि कशाप्रकारे, की हे जे श्रेय आहे भगवंतांचं श्रेय आहे आणि म्हणून तिथे कुठेतरी कृतज्ञता आहे. मनुष्य त्या प्रगतीच्या मार्गावरती जातोय, पण कुणाच्या कृपेने. सर्वं कृष्णार्पणम् हो. तिथे कृष्ण भावनाच नसेल, कृष्ण मिसिंग आहे. फक्त अहंभाव आहे तिथे फक्त. मग अशी लोकं फक्त नरकाच्याच वाटेने. मग मग त्यांना मग तुम्ही म्हणाल, की बऱ्याच वेळेला अशी लोकं असतात, की ज्यांचा अहंभाव आहे, तरी त्यांचं चांगलं होत जातं. कारण कुठेतरी पूर्वपुण्य आहे. कारण कुठेतरी त्यांची पुण्य कर्म, आधीची कर्म ही इतकी चांगली असतील, की त्याच्यामुळे त्यांना त्या वाटेवरती अजूनही आहेत. मग तिथे कुठेतरी आपण बघितलं ना, ती सायकल वर जाते, पुन्हा खाली येते. तसंच पुन्हा-पुन्हा या जन्मामध्ये मग जन्म, मृत्यू, जरा व्याधीमध्ये पुन्हा-पुन्हा यायला लागेल कदाचित. पण तो मनुष्य जन्माची जर योग्य प्रकारे त्याचं या आपण म्हणतो ना, की ती संधी जर योग्य प्रकारे जर त्याचा उपयोग केला नाही, तर मग पुन्हा-पुन्हा त्याच दुःखालयामध्ये यायचंय आणि नाहीच तर मग अतिच वाईट वागलं, तर मग त्या पशुयोनीमध्येच जन्म मिळतो. आणि म्हणून अशा प्रकारे या जाळ्यामध्ये सापडलेला माणूस बाहेर येणं खूप कठीण असतं. कारण तो कुठेतरी या जाळ्यामध्ये स्वतःलाच स्वतः अडकवून घेतो. आत्मसंभावितः स्तब्धा धनमानमदान्वितः यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेना विधिपूर्वकम्. हरे कृष्ण रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. आपल्याला एक श्रेष्ठ मिनिट मानणारे हो हा. आपल्याला श्रेष्ठ मानणारे आणि सदैव उद्धट असणारे धन आणि खोट्या प्रतिष्ठेने मंदाध झालेले आसुरी लोक कधी कधी शास्त्रांच्या विधिविधानांचे पालन न करता अहंभावाने केवळ नाममात्र यज्ञ करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ते केवळ यज्ञाचा दिखावा करतात. देवतांची उपासना करतात अथवा स्वतःच्याच परमेश्वराची निर्मिती करतात. बऱ्याच वेळेला त्यांची जी कॉन्कॉक्शन्स, त्यांच्या ज्या आयडिओलॉजीज असतात, त्याप्रमाणे ते परमेश्वराची स्वतः निर्मिती करतात आणि नाहीतर स्वतःलाच परमेश्वर म्हणून स्वतःची मग बऱ्याच वेळा लोकांना आपण व्यक्तिपूजा करताना ऐकतो, कारण आपणच परमेश्वर आहोत, अशाच भावनेमध्ये ते असतात. साधारण लोक अशा असुरांची परमेश्वर म्हणून जाहिरात करतात व त्यांची उपासना करतात आणि मूर्ख लोक त्यांना धर्माधिकारी किंवा आध्यात्मिक तत्ववेत्ता मानतात. मग तिथे कुठेतरी मिथ्याचार नकोय भगवंतांना. भगवंतांनी हे 4थ्या अध्यायात सांगितलंय, 3ऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे. कारण भगवंतांना मिथ्याचार नकोय. भगवंतांना जे हवंय ते तुम्ही योग्य प्रकारे ती शुद्ध भावना, ती शुद्ध भक्ताची भावना हवी. ते संन्याशांचा मग आसुरी लोक काय करतात? तर ते संन्याशांचा वेश परिधान, की जे जे कोणी तथाकथित आपण बघतो, की मूर्ख लोक धर्माधिकारी किंवा आध्यात्मिक तत्ववेत्ता मानतात. ते संन्याशाचा वेश परिधान करतात आणि त्या वेशाच्या आधारावर सर्व प्रकारची निंद्य कृत्ये करतात. कारण मग तसं आपण म्हटलं ना, त्या साधूचं त्या 18 दिवसांच्या अध्यायामध्ये तुम्ही बघितलं,
की मग असा साधूची वस्त्र परिधान केली आहेत, पण सिगारेट आहे हातामध्ये, कानाला मोबाईल आहेत. कारण तिथे मनाचं काय हो? मग ही सगळी निंदक कृत्य केली जातात. जगातून विरक्त झालेल्या मनुष्यावर अनेक बंधने असतात, परंतु आसुरी लोक अशा बंधनांची मुळीच फिकीर करीत नाहीत. त्यांना वाटते, की आपण जो मार्ग निर्माण करतो तो स्वतःसाठी योग्य आहे. सर्वांना अनुसरण्यास योग्य असा आदर्श मार्गही असू शकतो, हे त्यांना मान्यच नसते. या श्लोकामध्ये अविधीपूर्वकम या शब्दावर विशेष जोर देण्यात आलाय. या सर्व गोष्टी अज्ञान आणि मोहामुळेच होत असतात. अविधीपूर्वकम म्हणजे तिथे कुठेच ज्ञानाचा लवलेशही नसतो. अशा प्रकारे ही गोष्ट केलेली असते. हरे कृष्ण. माधुरी माताजी. हरे कृष्ण. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रितः आत्म मामात्पर माम परदेहेषु माम आत्मं माम आत्मं परदेहेषु प्रद्विषान्तः अभ्यसूयकः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मिथ्या मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यामुळे मोहित झालेले आसुरी लोक आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असणाऱ्या भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. तात्पर्य: आसुरी मनुष्य भगवंतांच्या श्रेष्ठतेला विरोध करतो व त्याच्या शास्त्रावर विश्वास नसतो. आसुरी मनुष्य भगवंत आणि शास्त्रांचा सदैव द्वेष करतो. त्याला प्राप्त झालेल्या तथाकथित प्रतिष्ठेमुळे, त्याच्याकडे असणाऱ्या धनसंचयामुळे आणि बलामुळे तो असे करण्यास प्रवृत्त होतो. त्याला माहित नसते की वर्तमान जीवन म्हणजे पुढील जन्माची तयारी आहे. त्याला हे माहित नसल्याने वस्तुतः तो स्वतःचाच आणि त्याबरोबरच इतरांचाही द्वेष करीत असतो. यामुळे तो स्वतःच्या आणि इतरांच्याही शरीराची हिंसाच करीत असतो. तो अज्ञानी असल्यामुळे भगवंतांच्या नियंत्रणाची पर्वा करीत नाही. भगवंतांचा आणि शास्त्रांचा द्वेषी असल्यामुळे तो परमेश्वराच्या अस्तित्वाबाबत वादविवाद करतो आणि शास्त्र प्रमाणांची अधिकृतता नाकारतो. आपले प्रत्येक कर्म करताना तो स्वतःला स्वतंत्र आणि सामर्थ्यशाली समजतो. आपल्या इतके बल, सामर्थ्य आणि धन इतर कोणाकडेच नाही असे वाटत असल्यामुळे तो वाटेल तसे वागतो आणि त्याला वाटते की आपल्याला कोणीही रोखू शकणार नाही. त्याच्या इंद्रिय तृप्तीच्या आड येणार कोणी शत्रू असेल तर त्या शत्रूला स्वबळावर नष्ट करायच्या योजना तो आखतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती नराधम, किती आसुरी वृत्ती आहे बघा, की जिथे भगवंतांच्या अस्तित्वाला तर तिथे कुठेही तर मान्यच नसतं. भगवंतांचा आणि शास्त्रांचा द्वेषी असल्यामुळे. कारण भगवंतांबद्दल मनात मत्सर आहे. बघा शिशुपालाचं उदाहरण आपण बघतो, की आयुष्यभर कृष्ण कृष्ण केलं, परंतु काय त्यांचा द्वेष केला आणि त्यांचे जे म्हणून जी 100 पापं भरू दिली भगवंतांनी, त्या 101व्या पापाला मात्र क्षमा नव्हती. कंसाचं उदाहरण, मोक्ष मिळाला, शिशुपालालाही मोक्ष मिळाला. भगवंतांचं सुदर्शन चक्राने त्याचा वध झालेला आहे म्हणून त्याला मोक्ष मिळालेला आहे. कंसाचाही वध भगवंतांनी केलेला आहे म्हणून त्याला मोक्ष मिळालेला आहे. कंसाने सुद्धा काय केलं आयुष्यभर कृष्ण कृष्ण, कारण ज्या आपल्या बहिणीच्या पुत्राकडून आपल्या वध होणार आहे, आपली हत्या होणार आहे, ज्या क्षणी ही आकाशवाणी ऐकली त्या क्षणापासून तो भगवंतांचं नाव घेतोय कृष्ण कृष्ण मनामध्ये. पण का? कारण या कृष्णाला शोधून काढायचंय आणि त्याचा वध करायचाय, त्याला मारायचंय. हाच एक द्वेषी भाव मनामध्ये होता, मत्सर होता मनामध्ये. आणि म्हणूनच अशा प्रकारे नराधम आणि अशी ही आसुरी प्रवृत्तीची लोक, मग त्या वृत्तीचा अतिशय तो नाश करणं गरजेचं असतं. म्हणून भगवंत सांगतात परित्राणाय साधूनां विनाशायच दुष्कृतां. त्या दुष्कृत्याला, त्या दुष्कृत्य करणाऱ्याला त्याला निश्चितच त्याचा नाश पावणार येतो आणि म्हणूनच त्याचा हा नाश होणं हे गरजेचंच असतं. भगवंतांचा आणि शास्त्रांचा द्वेषी असल्यामुळे तो परमेश्वराच्या अस्तित्वाबाबत वादविवाद करतो, शास्त्रांच्या प्रमाणाची अधिकृतता नाकारतो आणि प्रत्येक कर्म करताना तो स्वतःला स्वतंत्र आणि सामर्थ्यशाली समजतो. आपल्याकडे इतकं बल आहे, सामर्थ्य आहे, धन आहे, असं कोणाकडेच नसतं असं त्याला वाटत असतं आणि कोणीच आपल्याला कारण मी म्हणेन ती पूर्व दिशा, आपण म्हणजे बलाढ्य, आपण म्हणजे धनाढ्य, असं सगळं सगळं मी आणि अहंभाव आहे हो, सगळा अहंभाव आहे. तिथे कुठे रोकटोक करणारा स्वतःच्या मनाची, जनाची नाही, मनाची नाही, कशाचीच तिथे भीडभाड नसते हो. आणि म्हणून तर भगवंतांचं नाव घेणं तर खूप लांबची गोष्ट आहे. त्यामुळे अशी लोक भगवंतांना शरण जाऊच शकत नाही. तानहं द्विषतः क्रूरान् संसारेषु नराधमान् क्षिपाम्यजस्रशुभानाम् आसुरीष्वेव योनिषु. हरे कृष्ण वसुधा माताजी.
जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. तात्पर्य वाचा. वाचा माताजी. या श्लोकामध्ये स्पष्टपणे दर्शवण्यात आले आहे की विशिष्ट जीवाला विशिष्ट देह प्रदान करणे ही परमेश्वराच्या आख्यायिकेनुसार घडते. भगवंताच्या श्रेष्ठतेचा स्वीकार करण्यास आसुरी मनुष्य राजी नसेल आणि ही वस्तुस्थिती आहे की तो आपल्या लहरीप्रमाणे कर्म करू शकतो, परंतु त्याचा पुनर्जन्म त्याच्या स्वतःच्या निर्णयावर अवलंबून नसून भगवंताच्या इच्छेवर अवलंबून असतो. श्रीमद भागवतातील 3ऱ्या स्कंदामध्ये म्हटले आहे की जीवाला मृत्यूच्या मातेच्या उदरामध्ये गर्भस्थ केले जाते, तेथे त्याला देवी शक्तीच्या मार्गदर्शनाखाली विशिष्ट प्रकारचे शरीर प्राप्त होते. म्हणून भौतिक प्रकृतीमध्ये आपल्याला पशु, कुर्मी, मनुष्य इत्यादी अनेक प्रकारच्या योनी आढळतात. या सर्व योनींची निर्मिती आकस्मिकपणे होत नसून दैवी शक्तीच्या योजनेनुसार होते, परंतु आसुरांच्या बाबतीत तर त्यांना चिरकालासाठी असुरांच्या योनीमध्ये ठेवले जाते आणि अशा प्रकारे ते द्वेषी आणि नराधमच राहतात. अशा आसुरी योनीतील लोक हे सदैव कामुक, हे सदैव हिंसक, द्वेषी आणि अपवित्रच असतात. अरण्यातील अनेक प्रकारच्या शिकाऱ्यांना आसुरी योनीतील मारण्यात येते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं आपण म्हटलं की जो जन्म आहे की जे वर्तमान आहे ते पुढचं भविष्यातला जन्म ठरवत असते. कारण जे तुम्ही आत्ता वागताय, जे तुम्ही आत्ता कर्म करताय, त्या तुमचं कर्म हे पुढचा जन्म ठरवतंय. आणि मग ज्या प्रकारे पापपुण्याची गणना केली जाते, स्वर्गलोक मिळेल सकाम कर्माने, पण पुन्हा तिथे पापपुण्याची गणना आहे. पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा या मृत्यूलोकात जन्म येईल. आणि मग जे काही ज्याप्रमाणे वागतायत, जी इच्छा बाळगतायत, की मग मला मांस मच्छी खायची तर त्याप्रमाणे मग त्या डुकराचा जन्म, डुकराचं मांस खायचंय, डुकराचा जन्म प्राप्त होतो. कपडे कमी घालायचे तर मग कपडे काहीच तुम्हाला घालायचे नाहीत ही इच्छा आहे, तर मग त्या झाडाप्रमाणे जन्म. मग वर्षानुवर्ष तुम्ही तशाच अवस्थेमध्ये राहू शकता. तुम्ही कुठेतरी तुमचा जन्म निश्चित करताय या कर्मावरून. हे त्या आसुरी लोकांना माहितीच नसतं, नराधम लोकांना माहितीच नसतं. आणि म्हणून भगवंत अशा नराधम त्या पशी योनीमध्ये टाकतो, कारण ते द्वेषी आणि नराधमच राहतात. आणि त्यांना असुरांच्या योनीमध्ये, कारण त्यांनी जी काही दुष्कृत्य केलेली असतात त्या कृत्यांनी त्यांना फक्त नरकवासच मिळू शकतो. म्हणून शिकाऱ्यांना की ज्या पशूंची हत्या केलेली आहे त्यांना फक्त नरक योनीच मिळू शकते. जी काही कृत्य केली आहेत, जी काही अघोरी कृत्य केलेली आहेत, पापमय, दृष्ट आणि द्वेषी अशी कृत्य केलेली आहेत. मांसाहार केला जातो द्वेषी भावनेमुळे. हो, मला मला मांस खायचंय, मला त्या दुसऱ्या प्राण्याचं मांस खायचंय, कारण मला माझी तृषा भागवायची, मला माझ्या जिभेचे चोचले पुरवायचे आहेत, म्हणून मी हे करतो. मला भरपूर ऑप्शन्स दिले आहेत हो. म्हणून भगवंत म्हणतात की शाकाहारी असल्यावर सुद्धा जर भगवंतांना कृतज्ञतेने अन्न अर्पण न करता खाल्लं तरी ते पापच धरलं जातं. म्हणून ही भावना तितकीच महत्वाची. म्हणून भगवंत म्हणतात पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. की मग भगवंतांना अगदी एक पान, फळ, फूल आणि एक पळीभर पाणी सुद्धा मान्य आहे हो. भगवंत अगदी सहजपणे त्या त्या भावाचा भगवंत स्वीकार करतात हो. प्रेमाचा आणि भक्तीचा भगवंत स्वीकार करतात. पण आसुरी भावनेमध्ये ती कुठेतरी ते भक्तीचा भोग आहे हो. कुठेच तुम्हाला तिथे लवलेशच दिसणार नाही त्या गोष्टीचा. आणि मग अशा आसुरी योनीतील लोक हे सदैव कामुक, सदैव हिंसक, द्वेषी, अपवित्रच असतात. कारण त्या योनीमध्येच ते राहतात आणि तशाच प्रकारे ते खितपत पडतात. आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि माम प्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम्. हरे कृष्ण रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कौंतैया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म प्राप्त करीत असलेले असे लोक कधीच माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य असुरांना अशा वाचायचं अधम माताजी? योनीमध्ये नाही, ठीक आहे माताजी. असुरांना अशा अधम योनीमध्ये ठेवणे हे भगवंतांच्याच कृपेचे दुसरे एक रूप आहे. कधी कधी भगवंत असुरांचा वध करतात, परंतु असा वध करणे हे असुरांच्या चांगल्यासाठीच असते. कारण वेदांमध्ये म्हटले आहे की भगवंत ज्यांचा वध करतात तो मुक्त होतो. इतिहासामध्ये रावण, कंस, हिरण्यकश्यपू इत्यादी अशा अनेक असुरांची उदाहरणे आढळतात. या असुरांचा केवळ वध करण्यासाठी भगवंतांनी विविध अवतार धारण केले. म्हणून भगवंतांकडून मारले जाण्याचे भाग्य ज्यांना लाभते त्यांच्यावर भगवंतांची कृपाच होते. बघा, हे ज्याचंच उदाहरण मी आधी दिलं.
आणि मग त्याच्याही आधी जर आपण ऐकलं तर या श्लोकात स्पष्टपणे सांगितले आहे की अशा असुरांना जीवनातील कोणत्याही दशेत भगवत कृपा प्राप्त होण्याची संधीच नसते. कुठल्या असुरांना? तर हे जे नराधम, हे ज्या अशा प्रवृत्तीने बाळगतात, मग त्यांना भगवंतांकडून जे भगवंतांनी अवतार घेतलं ती भगवंतांची कृपा झाली. आणि म्हणूनच वेदांमध्येही म्हटले आहे की अशा लोकांचे हळूहळू अधःपतन होते व त्यांना कुत्रा, डुक्कर इत्यादी योनी प्राप्त होतात. या ठिकाणी कोणी वाद घालू शकेल की परमेश्वर जर अशा असुरांवर दया करीत नसेल तर मग त्या परमेश्वराला कृपावंत का म्हणावे? अशा अशा उत्तराला बघा, म्हणून मी ते आधीचंही वाचलं, की परमेश्वर उपद्रष्टा हनुमंता हो. भगवंतांची कृपा, भगवंतांच्या इच्छेवना गवताचं पातही हलू शकत नाही. तुम्ही इच्छा हजार करा, पण त्याला परवानगी नसेल तर तिथे कुठेच ती इच्छा पुरवली जाणार नाही. अहो, तशाच्या तशा पडल्या आहेत हो गोष्टी किंवा कितीतरी गोष्टी आपण म्हणतो ना, की मॅन प्रपोजेस, गॉड डिस्पोजेस. कारण शेवटी तुम्ही मग मग तेही तितकंच खरं आहे, की राखे कृष्णा मारे, मारे कृष्णा राखे, की जे जो जो भगवंत ज्यांना वाचवायला बघतो त्यांना कोणीही मारू शकत नाही आणि भगवंतांना ज्यांना मारायचंय त्यांना कोणीही वाचवू शकत नाही. कारण भगवंतांच्या इच्छेच्या अधीन आहे सगळं. हे जाणणं गरजेचं आहे. हे ज्ञान घेणं खूप अत्यंत महत्वाचं आहे. कारण भगवंतांची इच्छा असल्याशिवाय, भगवंतांची कृपा असल्याशिवाय त्या गोष्टी होणारच नाही. आणि म्हणून मग ज्या नराधम प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांना त्यांना त्याच योनीमध्ये जन्म मिळतो. त्याच योनीमध्ये भगवंत टाकतात. पण ज्या कुरुक्षेत्रावर सुद्धा ज्या योद्ध्यांना मारलं गेलं आणि तिथे फक्त भगवंतांचं अस्तित्व होतं, त्यांनी सुद्धा त्या प्रत्येक राजाला म्हणजे अधर्मातल्या आणि धर्मातल्या दोन्हीही बाजूतील, दोन्हीही पार्टीतील सगळ्या राजांना आणि सगळ्या तिथल्या लोकांना मोक्ष मिळालेला आहे. कारण फक्त भगवंतांच्या अस्तित्वाने, भगवंतांच्या तिथे असण्याने, अशा प्रकारे ही भगवंतांची, अशी ही भगवंतांची कृपा होऊ शकते आणि त्यालाच परमेश्वराला कृपावंत असं का म्हणावे? कारण परमेश्वर ही कृपा करतो. त्या असुरांवरती कृपा केली भगवंतांनी आणि त्यांना मारण्यासाठी भगवंतांनी जन्म घेतला. हरे कृष्ण. माधुरी माताजी. हरे कृष्ण. त्रिविधम त्रिविधम नरकस्य इदं द्वारं नाशनम आत्मनः कामः क्रोध तथा लोभः तस्मात् तस्मात् एतत्त्रयं त्यजेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हींमुळे आत्म्याचा विनाश होतो. तात्पर्य: आसुरी जीवनाचा आरंभ कसा होतो हे या ठिकाणी वर्णिले आहे. मनुष्य कामवासना तृप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा कामाची तृप्ती होत नाही तेव्हा क्रोध आणि लोभ उत्पन्न होतो. ज्या बुद्धिमान मनुष्याला आसुरी योनी प्राप्त करावयाची नाही त्याने या शत्रूंचा त्याग करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण हे शत्रू आत्म्याचा इतक्या थरापर्यंत नाश करू शकतात की त्याला पुन्हा भवबंधनातून मुक्त होण्याचा संभवच नसतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. काम, क्रोध, लोभ ही तिन्हीही द्वार ही नरकाला जातात. ही नरकाला जाणारी, कारण आपण दुसऱ्या अध्यायापासूनच बघितलं. कामात क्रोधो विजयते. त्या उदाहरणाला आपण जेव्हा बघितलं, की एका मुलाला एक मुलगी आवडते, मग फक्त आधी आसक्ती असते, ओढ असते, मग त्याची वासनेमध्ये कधी रूपांतर होतं आणि त्या वासनेचं क्रोधामध्ये, कारण मग कुठली गोष्ट, कारण खूप त्या डिमांड्स, मग असं माझ्यासाठी केलं पाहिजे, असं वागलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. कारण कुठेतरी मग ज्या गोष्टींवर काहीतरी अधिकार गाजवला जातो, मग तिथे तो अधिकार गाजवता आला नाही की क्रोधात रूपांतर. मग त्या क्रोधाचं लोभात, आणि अशा प्रकारे काम, क्रोध आणि लोभ ही तिन्हीही दारं नरकाकडे जाणारी द्वारं आहेत. ती द्वारं बंद करून घेतली पाहिजेत. ज्या हुशार आणि इंटेलिजंट पर्सन, असंच बुद्धिमान व्यक्ती अशा प्रकारे वागू शकतो. परंतु जी नरकापर्यंत आणि मग अ, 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 ज्या बुद्धिमान मनुष्याला आसुरी योनी प्राप्त करावयाची नाही, त्याने त्या शत्रूंचा त्याग केला पाहिजे. कारण ही शत्रू आत्म्याच्या इतक्या थरापर्यंत ते आत्म्याला घेऊन जातात. कारण त्या आत्म्याला बद्ध तर केलेलं आहे, परंतु त्या 3 गुणांच्या खाली आणि त्या 3 त्रिगुणांच्या प्रभावाखाली त्या सगळ्या
भौतिक जगतामध्ये त्याला बांधून टाकलेलं आहे आणि मग म्हणून तिथे कुठेतरी जसं आपण बघितलं ना, की आरशावर धूळ बसतीये, त्या गर्भाला वारेने झाकलेलं आहे, आगीला धुराने झाकलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या त्या आत्म्यावरती, त्या जीवात्म्यावरती कशाप्रकारे या कामवासनेचा थर बसलाय. म्हणून चेतो दर्पण मार्जनम, याला शुद्ध करायचंय. भगवंतांनी हा शुद्ध आत्मा तुम्हाला दिलेला आहे आणि त्याला तसंच शुद्ध परत घेऊन जायचंय भगवंतांकडे, तर त्याला शुद्ध करणं तितकंच गरजेचं आहे. पण आसुरी लोकांच्या व्यक्तीला या गोष्टींची कुठलीच चाड नसते. त्यामुळे मग तिथे फक्त ती नरकयोनीच प्राप्त होते. एतैर्विमुक्तः कौन्तेय तमोद्वारैस्त्रिभिर्नरः आचरत्यात्मनः श्रेयस्ततो याति परां गतिम्. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हे कौंतेया, जो मनुष्य नरकाच्या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारसाठी श्रेयस्कर आहे. श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. तात्पर्य वाचू. वाचा माताजी. काम, क्रोध, लोभ हे मनुष्य जीवनाचे शत्रू आहेत आणि मनुष्याने यांच्यापासून फार सावध राहिले पाहिजे. जितक्या प्रमाणात मनुष्य काम, क्रोध आणि लोभ यापासून मुक्त होतो, तितक्या प्रमाणात त्याचे जीवन शुद्ध होते. नंतर तो वेदयुक्त विधिविधानांचे पालन करू शकतो. मनुष्य जीवनाच्या नियामक तत्वाचे पालन करून करून हळूहळू आध्यात्मिक साक्षात्काराच्या स्तरापर्यंत उन्नत होऊ शकते. अशा आचरणाद्वारे मनुष्य कृष्णभावनेच्या स्तरापर्यंत उन्नत होण्याइतका भाग्यवान असेल तर त्याची यशप्राप्ती सुनिश्चित असते. वैदिक शास्त्रामध्ये मनुष्याच्या शुद्धीकरणाकरिता कर्म आणि कर्मफल याच्या विधींचा निर्देश केलेला आहे. ही संपूर्ण पद्धती काम, क्रोध व लोभ यांच्या त्यागावर आधारलेली आहे. या पद्धतीच्या ज्ञानाचे अनुशीलन केल्याने मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या सर्वोच्च अवस्थेपर्यंत उन्नत होऊ शकतो आणि अशा आत्मसाक्षात्काराची पूर्णता भक्ती योगामध्ये होते. या भक्तिपूर्ण सेवेमुळे बद्ध जीवाची मुक्ती सुनिश्चित असते. म्हणून वेदामध्ये वर्णाश्रम धर्म सांगण्यात आला आहे. निरनिराळ्या वर्णासाठी निरनिराळी विधिविधाने निर्देशित करण्यात आली आहेत आणि जर मनुष्य त्याचे पालन करू शकला तर आपोआपच त्याची आध्यात्मिक साक्षात्काराच्या सर्वोच्च स्तरापर्यंत प्रगती होते. त्यानंतर त्याला मोक्ष प्राप्ती होते. यात मुळीच संदेह नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जे या द्वारातून सुटले, ज्यांनी काम, क्रोध, लोभ या सगळ्याला नाकारलेलं आहे, ते निश्चितच कुठे जातात, तर ते आध्यात्मिक पातळीवरती निश्चित स्वतःला उन्मुक्त करू शकतात. कारण मग तिथे फक्त प्रगतीच असते, तिथे फक्त आध्यात्मिक प्रगतीच असते. कारण त्या 3 द्वारातून जेव्हा ते सुटतात, तेव्हा त्या सगळ्या गोष्टींचा ते त्याग करतात आणि मग ती भावना, ती कृष्ण भावना त्या भक्ती मार्गाने जेव्हा जोपासतात, तेव्हा ते निश्चितच त्या भक्ती मार्गावरती आध्यात्मिक भक्ती मार्गावरती आध्यात्मिक उन्नती साधते. आणि हा भक्तीचा मार्ग असतो, हा भक्ती योगाचा मार्ग असतो. भगवंतांप्रती भक्ती, भगवंतांची भक्ती, भगवंतांचं नामस्मरण, मग त्यांचं गुणगान, या सगळ्याद्वारे भगवंतांची सेवा, या सगळ्याद्वारे भगवंतांची अगदी प्रेमळ आणि तो जो संबंध प्रस्थापित केला जातो, तो फक्त त्या भगवान रूपाशी, मग फक्त तो भक्तच करू शकतो आणि भक्तच भगवंतांना योग्य प्रकारे जाणू शकतो. आणि मग तो निश्चितच त्याला त्या भगवत धामाची प्राप्ती होणे हे त्याच्यात कुठलाही संशय असू शकत नाही. यशास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिम वाप्नोति न सुखम न परां गतिम. हरे कृष्ण. हरे कृष्ण मीना माताजी. माताजी वाचा. जो शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा दुसरा पॅरेग्राफ वाचा माताजी. कामकारतः. ओके. हरे कृष्ण माताजी. कामकारतः हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. जो मनुष्य जाणून बुजून नियमांचे उल्लंघन करतो तो कामाच्या आहारी जाऊन कर्म करीत असतो. त्याला माहीत असते की हे निषिद्ध आहे, तरीही तो असे कार्य करतोच. यालाच स्वेच्छाचार असे म्हटले जाते. अमुक गोष्ट केली पाहिजे हे जाणूनही तो ती गोष्ट करीत नाही, म्हणूनच त्याला स्वेच्छाचारी असे म्हटले जाते. असा मनुष्य भगवंतांच्या शिक्षेस पात्र ठरतात आणि त्यांना मनुष्य जीवनामध्ये प्राप्त करावयाची सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. मानवी जीवन हे विशेष करून
जीवनशुद्धी करून घेण्याकरिता असते आणि जो मनुष्य विधी विधानांचे पालन करू शकत नाही तो स्वतःचे शुद्धीकरण करू शकत नाही, तसेच त्याला वास्तविक सुखप्राप्तीही होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कारण इथे फक्त कामवासना आहे, काम कारता म्हणून इथे म्हटलंय की ज्या वासनेमुळे तो सगळ्याच्या आहारी जातो, कारण तिथे कुठेतरी वेदशास्त्रांचा अभ्यास तर नसतो. त्यामुळे स्वेच्छाचाराला कुठेच काय म्हणतो ना त्याला, बंधनं नसतात. स्वतः म्हणेल तसं वागायचं. मी म्हणेन ती पूर्व दिशा, मला वागायचंय तसं मी वागणार. आणि मग तिथे कुठेही कुठलीही गोष्ट तो जाणून बुजून करतो किंवा मग जे करायचं नसतं तेच करायला जातो. या सगळ्या गोष्टी कुठेतरी म्हणतो ना आपण, जसं दुर्योधनाचं झालं हो, विनाशकाले विपरीत बुद्धी. प्रत्यक्ष भगवंत तिथे मध्यस्थी करायला गेले तर भगवंतांना साखळ दत्तात अडकवायला निघाला. इतका मूर्ख मनुष्य, इतका दुर्योधनासारखा मूर्ख की त्यांनी विनाशकाले स्वतःची ते बोलवत होता, निमंत्रण देत होता स्वतःच्या विनाशकाले. अशी ही बुद्धी झालेली होती. आणि म्हणूनच मग भगवंतांच्या शिक्षेस पात्र ठरतात आणि मनुष्य जीवनामध्ये प्राप्त करण्याची सिद्धी ते प्राप्त करू शकत नाही. कारण कुठेतरी मनुष्य जन्म मिळाला. म्हणून प्रभुपादांनी सांगितलं की अनेक जन्म लागतील भगवत धामाची प्राप्ती करायला, पण निदान पुढचा जन्म मनुष्य जन्म जरी मिळाला तरी तो मनुष्य जन्म सत्कारणी लावू शकतो कृष्ण भावनेमध्ये. म्हणून या जन्मी जरी म्हणून भगवंत त्याची काळजी पण घेतायत हो, की भगवंतांकडे ते योगक्षेमम वहाम्यहम, की क्षेमम भगवंत त्या त्या भगवत भक्तीची काळजी घेतायत, की भगवंत त्याला जपतायत. 40% पुण्य या जन्मी केलं तर 41व्या टक्क्यापासून सुरू कराल पुढच्या जन्मामध्ये. म्हणजे निश्चित तो जन्म ही मनुष्य जन्म तर मिळेलच ही खात्री आहे. आणि पुढेही मग ज्या भगवत धामामध्ये जाण्यासाठी तुम्ही अजून प्रयत्न करू शकाल, त्या पुण्यकर्माला अजून आचरणात आणू शकाल. हे कुठेतरी मनुष्य जन्माचं सार्थक करायचं. पण असं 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 शुद्धीकरण तो करूच शकत नाही, कारण तिथे कुठेतरी शास्त्राचाच कुठेतरी अभाव असतो ना, तिचे ज्ञानच नसतं. आणि म्हणून मग त्या विधीपूर्वक अशा विधानांना तो जाणूच शकत. मग भगवंत म्हणतात की कोण कोण असं सांगू शकतं, तर माधुरी माताजी हरे कृष्ण वाचा. हरे कृष्ण माताजी. तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्य अकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्रविधान उक्तम कर्म कर्तुम इह अर्हसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून मनुष्याने शास्त्रविधींद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशा विधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. तात्पर्य 15व्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व वेदोक्त विधिविधानांचे उद्दिष्ट श्रीकृष्णांना जाणणे हे आहे. जर भगवद्गीतेद्वारे मनुष्याने श्रीकृष्णांना जाणून घेतले आणि भक्तीमध्ये संलग्न होऊन तो जर कृष्ण भावनेमध्ये स्थित झाला तर त्याने वेदांमध्ये सांगितलेल्या परमोच्च ज्ञानाची प्राप्ती केलीच आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी हा विधी अत्यंत सुलभ केला आहे. त्यांनी लोकांना केवळ हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे कीर्तन करण्याची, भगवत भक्तीमध्ये संलग्न होण्याची आणि कृष्ण प्रसाद ग्रहण करण्याची विनंती केली. जो मनुष्य या सर्व भक्तिपूर्ण क्रियांमध्ये प्रत्यक्षपणे संलग्न झाला आहे त्याने सर्व वेदांचे अध्ययन पूर्वीच केले असल्याचे समजले पाहिजे. त्याने निष्कर्षांची योग्य रीतीने प्राप्ती केली आहे. अर्थात कृष्ण भावना भावित नसणाऱ्या आणि भक्तीमध्ये संलग्न न झालेल्या सामान्य लोकांना काय करावे आणि काय करू नये याचा निर्णय वेदोक्त आदेशानुसार केला जातो. मनुष्याने वादविवाद न करता वेदांनुसार कार्य केले पाहिजे. यालाच शास्त्र तत्वांचे पालन करणे असे म्हणतात. अपूर्ण इंद्रिये, फसवण्याची वृत्ती, चुका करणे आणि भ्रमित होणे हे बद्ध जीवांमध्ये आढळणारे आढळणारे चार दोष शास्त्रांमध्ये आढळत नाहीत. या 4 प्रमुख दोषांमुळे मनुष्य विधिविधाने घालून देण्यास अपात्र ठरतो. म्हणून दोषातीत असणाऱ्या शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेल्या विधिविधानांचा स्वीकार साऱ्या संत, महंत, आचार्य आणि महात्म्यांनी काही बदल न करता केला आहे. भारतामध्ये आध्यात्मिक ज्ञानाचे 2 पक्ष आहेत.
साधारणतः यांचे 2 प्रकारांमध्ये वर्गीकरण करता येते, सविशेषवादी आणि निर्विशेषवादी. तथापि दोघेही आपल्या जीवनामध्ये वेदोक्त तत्वांचे पालन करतात. शास्त्रविधींचे पालन केल्याविना मनुष्य सिद्धावस्थेपर्यंत प्रगत होऊ शकत नाही. म्हणून जो शास्त्रांचे वास्तविक तात्पर्य जाणू शकतो त्याला भाग्यवान असे म्हटले जाते. मानव समाजामध्ये भगवंतांना जाणण्याच्या तत्वाला विरोध करणे हेच सर्व प्रकारच्या पतनांचे मूलभूत कारण आहे. मनुष्य जीवनातील हाच घोर अपराध आहे. म्हणून भगवंतांची मायाशक्ती आपल्याला सदैव त्रिविध ताप देत असते. ही मायाशक्ती त्रिगुणात्मिका आहे. भगवत ज्ञानाचा मार्ग त्रिगुणात्मिका आहे. भगवत ज्ञानाचा मार्ग मोकळा होण्यापूर्वी मनुष्याने निदान सत्वगुणामध्ये तरी स्थित झाले पाहिजे. सत्वगुणाच्या आदर्शांपर्यंत प्रगत झाल्याविना मनुष्य रज आणि तमोगुणामध्येच राहतो आणि हेच त्याच्या आसुरी जीवनाचे कारण असते. हे रजोगुणी आणि तमोगुणी आहेत ते शास्त्र, साधू आणि योग्य एक मिनिट दिसत नाहीये माझ्यात. योग्य भगवत ज्ञानाचा उपहास करतात. तेवढंच आहे का? हा नाही, पुढे आहेत 2-3. हरे कृष्ण माताजी. हा. योग्य भगवत ज्ञानाचा उपवास करतात. ते आध्यात्मिक गुरुच्या आदेशाची अवज्ञा करतात आणि शास्त्र विधींची पर्वा करीत नाहीत. भक्तीचा महिमा ऐकण्यासाठी ते भक्तीकडे आकृष्ट होत नाहीत. याप्रमाणे स्वतःच्या उन्नतीचा मार्ग ते स्वतःच निर्माण करतात. हे मानवी समाजाचे काही दोष आहेत व यामुळेच मनुष्य आसुरी जीवनाच्या आहारी जातात. तथापि मनुष्याला जर प्रगती पथावर किंवा सर्वोच्च स्थितीपर्यंत नेणारा योग्य आणि प्रमाणित आध्यात्मिक गुरु प्राप्त झाला तर त्याचे जीवन यशस्वी होते. अशा प्रकारे भगवद्गीतेच्या दैवासुर संपत विभाग योग या 16व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. श्री कृष्णार्पणमस्तु. हरि ओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा किती सुरेखपणे भगवंतांनी दिलेलं आहे की शास्त्र, गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून जे कर्म केलं जातं ते योग्य प्रकारे केलं जातं. आणि म्हणून ये शास्त्र विधी विस्तृज्य की हे गरजेचं आहे या विधी विधानांना, कारण तिथे कुठेही चुका नाही आहेत. मनुष्य चुका करतोय, मनुष्याची इंद्रिय सदोष आहेत, मनुष्य भ्रमात असतो, मनुष्य फसवला जातो, ही मनुष्याची 4 लक्षणं आहेत. पण शास्त्राचा आधार की शास्त्र हे वेद उपनिषद ही लिहिलेली आहेत आणि ऋषी मुनी यांनी प्रत्यक्ष वेद व्यासांनी हे लिहिलेलं आहे की जिथे आपण 5 कोशांचा अभ्यास केलेला आहे. या सगळ्याचा उल्लेख या सगळ्या उपनिषदांमध्ये आहे. म्हणून गीतेला सुद्धा गीतोपनिषद म्हटलेलं आहे. आणि जिथे भगवंतांचं षड ऐश्वर्याने भगवंत नटलेले आहे, ज्या भागवतामध्ये आपण भगवंतांचं वर्णन ऐकतो, अशा प्रकारे पूर्णम आद्य पूर्णमिदम पूर्ण कंप्लीट आहेत, जे कंप्लीट होल आहेत आणि ज्यांच्यापासून सगळं पूर्णच निर्माण होतं, जे काही पूर्ण निर्माण झालेलं जरी त्यांच्यापासून पूर्ण निर्माण झालं तरीही ते पूर्णत्वाचा बॅलन्स करतात, पूर्णत्वाला समतोल राखतात, असे पूर्ण आहेत, असे पूर्णविदस्य भगवंत आहेत, असे पूर्ण. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांना जाणण्यासाठी त्या उत्तम गुरुच्या ज्ञानाची गरज असते आणि म्हणून त्या शास्त्राला आधारित हे ज्ञान घेतलं पाहिजे आणि तरच मग योग्य प्रकारे ते आचरणात आणून भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. अशा प्रकारे आपण दैवासुर संपद विभाग योग या प्रकारे आपण दैव आणि आसुरी लोकांच्या प्रवृत्तीला जाणलेलं आहे. आसुरी लोकांचं काय सगळी परिणिती होते, त्यांचे गुण, त्यांचे सगळे अवगुणच, त्यांचे गुण काय म्हणायचे, अवगुणच त्यांचे सगळे. आणि अशा प्रकारे या व्यक्ती कशा अधःपतनाला जातात आणि मग त्यांना फक्त नरकाच्याच योनी प्राप्त होतात. असे हे सगळे अहंकाराने भरकटलेले असे, त्या अहंकाराने पूर्ण व्यापलेले अशी भरकटलेली ही नराधम प्रवृत्ती असते. हरे कृष्ण. इति षष्ठदशोऽध्याय समाप्तः. 16 अध्याय समाप्तः. आणि आपण इथे शेअरिंग थांबूया आणि मी रेकॉर्डिंग थांबवते. श्रीकृष्णार्पणमस्तु.